हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सोनाली कवडे. आणि आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी पापडाची चटणी. चला तर मग बघूया. तर फ्रेंड्स, या ठिकाणी मी एक बाउल घेतला आणि या ठिकाणी मी 3 पापड घेतलेले, तळून घेतलेले पापड आहेत. हे तुम्ही भाजून घेतलेले पण यूज करू शकता. आता आपल्याला हे पापड छानपैकी हाताने बारीक करून घ्यायचं आहे, याचा छान चुरा करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता मी पापड छानपैकी क्रश करून घेतला आहे. आता आपल्याला या ठिकाणी चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर किंवा तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो पण तुम्ही यूज करू शकता. आणि आता आपल्याला या ठिकाणी सर्व मिश्रण एकत्र छानपैकी मिक्स करून घ्यायचे. जर तुम्ही पापड भाजून घेतला असेल तर 1 चमचा तेल ॲड करा आणि जर पापड तळून घेतलेला असेल तर तेल ॲड करायची गरज पडणार नाही. आता आपल्याला या ठिकाणी बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची आहे. आपली पापडाची चटणी तयार होते. अतिशय 2 मिनिटाच्या आत, 1 मिनिटामध्ये तुमची पापडाची चटणी तयार होते. जर तुम्हाला भाजी बनवायचा कंटाळा आला असेल, काहीतरी चटपटीत खायचं असेल तर नक्की ट्राय करून बघा मुलांच्या टिफिनसाठी, किंवा तुम्ही मुलांना पोळीमध्ये रोल करून पण देऊ शकता. 1 पोळी नक्की एक्स्ट्रा खाताल ह्या चटणीसोबत. आणि जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी तुमची कुरकुरीत पापडाची चटणी तयार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग.